महाटेट परीक्षेच्या दिनांकामध्ये बदल झालेला आहे. परीक्षा 31 ऑक्टोंबरऐवजी 30 ऑक्टोंबर रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. परीक्षेचे प्रवेशपत्र दिनांक 18 ऑक्टोंबरपासून महाटेट.in या TETच्या वेबसाईटवरती अवेलेबल होणार आहेत. महाटेट या वेबसाईटवरती जाऊन आपण आपले प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. प्रवेशपत्र करण्यासाठी 18/10/2021 ते 30/10/2021 पर्यंत वेळ असेल. 30/10/2021ला पात्रता परीक्षेचा पहिला पेपर असेल 10:30 ते 1 वाजेपर्यंत. त्यानंतर दुसरा पेपर हा 2 वाजल्यापासून 4:30 पर्यंत असेल. सर्वांनी आपले हॉल तिकीट 18 तारखेला डाउनलोड करून घ्यावेत. धन्यवाद.